मी असं प्रत्येकाला सांगितलं होतं की जी भाषा तुम्हाला चालणार आहे मराठी किंवा इंग्लिश, कुठल्याही भाषेमधला एक तुम्ही बुकलेट डाउनलोड करा. हे बुकलेट तुम्ही डाउनलोड केलं की तुम्हाला हा सिलेबस दिसेल. आणि तुम्हाला इझी होईल ह्याचा अभ्यास करायला. आता आम्ही जी लेक्चर्स घेतो आहे याच्या सुद्धा आम्ही लिंक्स तयार केल्या आहेत आणि आमचं युट्यूब चॅनल आहे एक, त्याच्यावर आम्ही त्या अपलोड करणार आहोत. तर असं झालं की बाबा मला हे कळलं नाहीये तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन बघू शकताय. त्याच्यानंतर चारही लेक्चर्स झाली आपली की त्याच्यावर आम्ही क्वेश्चन आन्सर्स तुम्हाला फॉलो देणार आहोत. ते क्वेश्चन आन्सर्स तुम्ही आन्सर पण मी देणार आहे. सो ते क्वेश्चन आन्सर्स तुम्ही गो थ्रू केले, साधारणपणे 120 क्वेश्चन आन्सर्स आहे. यामधले साधारण, यामधले असं नाही, त्या धर्तीवर साधारण 25 क्वेश्चन येणार आहेत आपल्याला. त्यातला आपण 18 पासिंग आहे आपल्याला, म्हणजे काय आहे 70% पासिंग आहे. 18 बरोबर आले की तुम्हाला ताबडतोब तुमच्या तुम्हाला सर्टिफिकेट येतं. आता ही ऑनलाईन परीक्षा आहे, तुम्ही तुमचा कम्प्युटर, लॅपटॉप किंवा तुमचा फोन याच्यावर ही परीक्षा देऊ शकता. कशी द्यायची आहे, काय द्यायची आहे, हे सगळं आपण उद्या संपताना बघूया. तुम्हाला तुमचा ईमेल आयडी, तुमचा नंबर आणि नाव हे सगळं पाठवायला लागेल. मग तुम्हाला आम्ही एक कोड नंबर देऊ. तो कोड नंबर तुम्ही रजिस्टर केला की सिडिस्को कडनं तुम्हाला एक मेल येईल आणि तो पासवर्ड ते पाठवतील. तो पासवर्ड टाकल्यानंतर आपला पेपर ओपन होईल. हे सगळं गाईड करणार आहोत. रुपाली मॅम पण गाईड करणार आहे, मी पण गाईड करणार आहे आणि जी आमचे स्टुडंट्स आहेत त्यांना तर मी आहेच सतत. मी प्रत्येक गोष्ट जी येते ती ग्रुपवर टाकते. तो सिडिस्को आणि मला वाटते थोडस आपल्याला हे बघा मागे जाऊ शकतो आपण. तर आपलं हे सिडिस्को जे पान आहे, जे मी काल सांगितलं होतं तुम्हाला की हे जे आहे हे कमिटी इंटरनॅशनल दी अस्थेटिक एथ दी कॉस्मेटॉलॉजी असा ह्याचा फुल फॉर्म आहे सिडिस्कोचा. आणि ह्याचा स्थापना कधी झाली आहे, 1946 मध्ये. तो इतकी जुनी ही ऑर्गनायझेशन आहे. ही भारतामध्ये कोणी आणली, तर माया परांजपे यांनी आणली. आमच्या माझ्या त्या गुरु आहेत. आणि दुःखाची गोष्ट आहे की गेल्याच वर्षी त्या आपल्यामधनं गेल्या आहेत, आपल्यामध्ये नाही आहेत आता. पण त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही पुढे चाललोय. आता ही जी ऑर्गनायझेशन आहे ती संलग्न कोणाशी आहे, तर ABTC असोसिएशन ऑफ ब्युटी थेरपी अँड कॉस्मेटॉलॉजी जी ऑर्गनायझेशन इंडियामध्ये काम करते. आणि ह्या ऑर्गनायझेशनच्या एज्युकेशन पॅनलवर मी आहे. ह्या पॅनलवर जवळजवळ 8 लोक काम करतात. त्याच्यानंतर 2 ट्रस्टीज आहेत आणि एक कोऑर्डिनेटर आहे आणि एक चेअरमन आहे. कोऑर्डिनेटर आहेत सीमा गोपूसकर, चेअरमन रुपाली पाटील, मैना काट्यावाला आणि आवाज असावाला हे ट्रस्टीज आहे. आणि आम्ही 8 जे मेंबर्स आहोत या कमिटीवर, मीता देव आणि अंजली जोशी, आम्ही बघतो आमचं एज्युकेशन. त्याच्यानंतर नम्रता गौड म्हणून आहेत, अजिता सुर्वे म्हणून आहेत, वंदना जगताप म्हणून आहे, प्रोग्राम इन्चार्जेस आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला आमची मेंबरशिप घ्यायची असेल ती लोक 1 year मेंबरशिप घेऊ शकतात, जी 1500 रुपये. हे आमचे सतत असे काही ना काही प्रोग्राम सुरू असतात. त्याच्यावर नंतर आपल्याकडे सेक्रेटरी आहे आणि ट्रेजरर आहे. सो असं 8 लोकांचं हे आमचं पॅनल आहे आणि हे आम्ही सगळं बघतो. आता आपण आज जे बघणार आहोत हा स्पेशली प्रोग्राम जो आहे तो बाबूरावजी गोलप कॉलेजनी आम्हाला रिक्वेस्ट केली होती. म्हणजे रुपाली मॅडम आहे, त्यांनी मला सांगितलं होतं हा प्रोग्राम आपल्या कॉलेजसाठी घ्यायला. त्याला काही आमचे स्टुडंट पण जॉईन झाले आहेत. आणि मुद्दा मी त्यांच्यासाठी हा का घेते आहे, तर त्या ब्युटी फील्डशी रिलेटेड आहेत ते आणि त्यामुळे त्यांना सॅनिटायझेशन ही ग्लोबल परीक्षा देऊ शकणार आहेत म्हणून हा सिलेबस मी त्यांच्यासाठी घेते. मी रुपाली मॅडम, माया मॅडम आणि नितीन सरांचे आभार मानते, त्यांनी मला हे अलाव केलंय. आता हे सर्टिफिकेट ह्या पद्धतीचं असणार आहे, ग्लोबल सर्टिफिकेट. आणि तुम्ही बघाल वरती ह्याचा लोगो आहे,
त्या लोगो मध्ये ह्याचं डिस्कोचं नाव असणार आहे. सो हे तुम्ही डाउनलोड करू शकता, तुम्हाला डायरेक्टली ते तुमच्या कम्प्युटरवर येणार आहे. कोण परीक्षा देऊ शकते ही असा एक प्रश्न येतो. सो जी लोक ब्युटी फील्डशी रिलेटेड आहे ती लोक कोणीही ही परीक्षा देऊ शकता. हेअर असो काम करणारे, स्पा मध्ये असो काम करणारे, टेक्निशियन्स असो काम करणारे, स्टाफ असो काम करणारे, सगळी लोक ही परीक्षा देऊ शकतात. अभ्यास करणं अतिशय आवश्यक आहे. 8 तासाचा सिलेबस आहे जो आम्ही डिवाइड करून तुमचा घेतोय. 25 MCQ क्वेश्चन्स आहेत, त्यातले 18 बरोबर आले पाहिजे. ओके, तुम्ही तुम्हाला कालच्या सारखी त्याची माहिती दिली आहे. सो आपण डायरेक्टली आता आपल्या आजच्या चॅप्टर कडे जाऊया. तो काल आपण बघितलं होतं, काल मी तुम्हाला समजलंय होतं की बॅक्टेरिया म्हणजे काय, व्हायरस म्हणजे काय, फंगाय म्हणजे काय आणि पॅरासाइट म्हणजे काय. बॅक्टेरिया हे बॅक्टेरिया हे सूक्ष्म जीवाणू आहेत जे आपल्या नॉर्मल डोळ्यांना दिसत नाही आणि जिथे ओलावा आहे, जिथे समजा भाज्या ठेवल्या आहेत आणि त्या सगळ्या मुळाशी ओल्या आहेत, तिथे सगळे म्हणजे जिथे मॉइस्ट गोष्ट आहे तिथे यांचा प्रादुर्भाव अतिशय वाढू शकतो. म्हणून आणि ते मल्टीप्लाय फास्ट होतात, तासामध्ये 100 तयार झालेत बॅक्टेरिया असं होतं. त्यामुळे आणि ह्यांचं मल्टिप्लिकेशन जे असतं ते म्हणजे आपल्या पेशीमध्ये राहतात ते, आणि त्या पेशींमध्ये हे सतत मल्टिप्लाय होऊन असं होतात की आपल्या बॉडीमध्ये ते घर तयार करतात आणि त्याला काय म्हणतो आपण, इन्फेक्शन असं म्हणतो. आता हे इन्फेक्शन तयार होतं त्यावेळेला हे बॅक्टेरिया कसे राहतात, खूप असल्या कारणाने कॉलनी मध्ये राहतात. म्हणजे त्यांना एक मोठे मोठे असे गोळे तयार करतात, कॉलनी, आणि त्या कॉलनीला स्पोर्स असं म्हणतात. सो बॅक्टेरिया बद्दल बोललो आपण. व्हायरस जे आहे, व्हायरस हे अति सूक्ष्म जीवाणू आहेत, बॅक्टेरियापेक्षाही सूक्ष्म. त्यामुळे ते तर मुळीच डोळ्यांना दिसणार नाही, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली बघायला लागते. आणि आत्ताचा जो कोरोना आलेला आहे तो व्हायरसच्या फॅमिली मधला आहे, त्यामुळे तो कसा आपल्या शरीरामध्ये शिरेल, कुठन जाईल, कोणाला हात लावला तर आपल्या शरीरामध्ये तो इझिली जातो, कोणी शिंकलं तर आपल्या त्याच्या त्या ड्रॉपलेट्स मधनं आपल्या शरीरामध्ये जाऊ शकतो. नंतर श्वास घेतलाय आपण, कोणीतरी शिंकलाय आणि त्याच वेळेला आपण श्वास घेतला तर आपल्या नाकांमधनं तो जाऊ शकतो. अशा कुठल्याही पद्धतीने आपल्याच्या आपल्या नकळत कोरोना आपल्या शरीरामध्ये जातो. सो वी हॅव टू बी व्हेरी केअरफुल अबाउट इट. म्हणून आपण सध्या मास्क आणि सगळे प्रोटोकॉल्स आहेत आपल्याला, सो वी मस्ट फॉलो दॅट. फंगाय आहे हे व्हेजिटेबल टाईप ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, म्हणजे अगदी छोटा जीवाणू आहे, व्हेजिटेबल टाईपचे म्हणजे बुरशी आपण ज्याला म्हणतो. आणि हे कुठेही येऊ शकतात जिथे काय म्हणू आपण ओलावा आहे त्या ठिकाणी ते येऊ शकतं. आणि जसं मी काल म्हटलं तुम्हाला की आपल्या त्वचेवर पण ती येऊ शकते. काही वेळेला स्किन डिसीज होतात आपल्याला, मानेला होतो, कारण आपल्या जे फोल्ड असतात तिथे होतो, काळे काळे पॅचेस येतात, खाज येते. सो असे जे आहे ते बुरशीचे प्रकार असतात. आणि पॅरासाइट मी काल तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं, लिखा डोक्यातल्या, ह्या पॅरासाइट्स आहेत. म्हणजे त्या काय करतात, आपल्या रूटच्या तिथे स्वतःला अटॅच करतात आणि मग काय करतात, सगळं रक्त आपलं शोषून घेतात आणि मस्त राहतात. तर ह्या 4 जीवाणूंपासून आपल्याला काय आहे, धोका पण आहे आणि काही जे बॅक्टेरियाज आहेत ते काय आहे, आपल्याला हेल्पफुल पण आहे. म्हणून त्यांना आपण काल नाव दिलं होतं पॅथोजेनिक आणि नॉन पॅथोजेनिक. आता आपण त्यांच्याबद्दल माहिती करून घेऊया. ओके, सो आयडेंटिफिकेशन ऑफ बॅक्टेरिया त्याने दिलंय की ग्रॅम पॉझिटिव्ह सेल आणि ग्रॅम नेगेटिव्ह सेल अशा 2 पेशींमध्ये ते राहतात. ओके, आपल्या बॉडीमधल्या 2 पेशी आहेत त्यांच्यामध्ये हे राहू शकतात. पॉझिटिव्ह सेल्स असतात आणि नेगेटिव्ह सेल्स असतात. आता पॉझिटिव्ह सेल्स मध्ये जे राहतात बॅक्टेरिया जे आहेत त्यांना कोण मारू शकतो, तर अँटीबायोटिक लोशन्स मारू शकतात किंवा अँटीबायोटिक जे आपण घेतो ना गोळ्या,
सो मला काय झालंय, मला खूप ताप आलाय, मला 4 दिवस ताप येतोय. मग डॉक्टर म्हणतात की नाही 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 आता साध्या गोळ्या घेऊन नाही चालणार, तुम्हाला अँटीबायोटिक घ्यायला पाहिजे. म्हणजे काय आहे तर ह्या बॅक्टेरियाचा नाश करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, अँटीबायोटिक लोशन पाहिजे. ग्रॅम निगेटिव्ह काय आहे, तर हे काय आहे, हे इतके बापरे म्हणजे स्टबर्न बॅक्टेरिया आहे की ते अँटीबायोटिक घेऊन सुद्धा मरायला तयार नसतात आणि आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्स नको असलेला जो पदार्थ तयार करतात, आपल्या पेशींमध्ये ते राहून थैमान घालतात आणि त्यामुळे मग असं होतं की जो रोग आपल्याला काय समजा आपला हे आहे फ्लू झालाय, आपल्याला काही काही वेळेला आपण म्हणतो तर टायफॉइड झालाय, 21 दिवस 22 दिवस राहतोय, तो व्हाट आपण कुठले बॅक्टेरियाज आहेत तिथे ग्रॅम नेगेटिव्ह आहे. ओके, तर ते ह्यांनी मरू शकतात नाही. आता एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स थोडस वर करशो. हा, अफेक्टिंग द ग्रोथ ऑफ बॅक्टेरिया अँड द न्यूट्रिएंट. ओके, आता मोस्ट ऑफ दीज आर एबल टू लाईट मॅन्युफॅक्चर देअर ओन फूड अँड फोटोसिंथेसिस. आता हे जे बॅक्टेरियाज आहे ह्यांना ऑटोट्रॉप्स म्हणतात. का म्हणतात, कारण यांच्याकडे काय क्षमता आहे, आपल्या शरीरामध्ये राहून आपण जे खातो ते सगळं शोषून स्वतःच अन्न तयार करायचं. सो ह्या प्रोसेसला काय म्हणतात, फोटोसिंथेसिस म्हणतात. म्हणजे सूर्यकिरणांपासून काय म्हणू आपण, प्रकाश घेऊन आपल्या शरीरामधले अन्न खाऊन हे स्वतःच अन्न तयार करतात आणि त्या आपल्या शरीरामध्ये राहण्यासाठी त्यांना खूप चांगली जागा आहे आपल्या पेशींमध्ये राहण्यासाठी. नंतर जेव्हा ते खूप तयार होतात त्यावेळेला काय होतं की आजूबाजूचे जे वातावरण आहे ते पण डिपेंड राहतं. आता पावसाळा आहे आपण म्हणून, मॉन्सून एरिया आहे, त्यामुळे ह्याचा प्रादुर्भाव खूप होतो, त्याच्यावर आपल्या शरीराची ऍसिडिटी आणि अल्कलॅनिटी वर पण ह्याचा परिणाम होतो. सो ऍसिडिक शरीर आहे तर कमी बॅक्टेरिया, तर अल्कलाईन शरीर आहे जास्ती बॅक्टेरियाची उत्पत्ती होते, मॉन्सून आहे जास्ती बॅक्टेरियाची उत्पत्ती होते. तर मी जसं म्हटलं तुम्हाला की छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत नेचरमध्ये त्याच्यावर ह्याच्यावर डिपेंड राहत. आता तुम्ही म्हणाल की मॉन्सून मध्ये म्हणजे उन्हा पावसाळ्यामध्ये खूप लोकांना ताप येतो, सर्दी होते, खोकला होतो, का होतो, कारण ह्या पावसाळ्यामध्ये त्यांना खूप चांगली जागा मिळते उत्पत्ती व्हायची त्यांची आणि ते आपल्या पेशींमध्ये चांगले वाढू शकतात. आता आपल्या पिंपल्स मध्ये आपल्या फोड आला एखादा किंवा आपल्या शरीरामध्ये सर्दी झाली की कोणत्या टाईपचे बॅक्टेरिया जास्ती आढळून येतात, तर स्ट्रिप्टोकोकाय स्टॅफिलोकोकाय नावाचे बॅक्टेरिया जास्ती आढळून येतात आणि ते आपल्या शरीरामध्ये राहू का शकतात, कारण आपलं शरीर थोडं ऍसिडिक आहे, पीएच आपला जो आहे पोटेन्शियल हायड्रोजन म्हणजे आपल्या ऍसिडचं जे प्रमाण आहे आपल्या शरीरामध्ये ते साधारण 5.7 असतं. आता हे पीएच मी समजू शकत नाही आता तुम्हाला, कारण इट्स अ व्हेरी बिग टॉपिक, 2 दिवस लागतील मला समजवायला. तर आता लक्षात ठेवायचं की जिथे ऍसिडिटी आहे जिथे अल्कलॅनिटी आहे तिथे आपल्याला हे बॅक्टेरिया वाढलेले दिसणार आहे. ओके, आता टेम्परेचर, ज्या ज्या ठिकाणी हे टेम्परेचर आपल्याला चांगलं असतं म्हणजे काय आपल्या शरीराचं जे टेम्परेचर आहे ते त्यांना फार आवडतं. किती आहे टेम्परेचर आपल्या शरीरामध्ये, आपण म्हणतो 37 डिग्री सेंटीग्रेड किंवा 98 डिग्री फॅरनहाईट म्हणतो. सो ज्या वेळेला एवढंच टेम्परेचर असते ते मस्त राहतात आणि मग काय होतात, जर ते वाढले तर पहिली गोष्ट काय होते, आपल्याला ताप दिसून येतो, टेम्परेचर वाढवतात ते बॉडी. आणि म्हणून आपण हल्ली स्कॅनर वापरतोय की लांबणं सुद्धा कळतं की या माणसाच्या शरीरामध्ये इन्वेजन झालंय की नाही बॅक्टेरियाचं. बॅक्टेरिया असले तर ताबडतोब त्याला उष्णता निर्माण होते आणि तो ताप आपल्याला दिसायला लागतो. पुढे जाऊया. आता मॉइश्चर, म्हणजे मी आताच तुम्हाला म्हटलं की ओली जागा जिथे आहे, ओलसरपणा जिथे आहे त्या ठिकाणी यांना खूप आवडतं चांगलं राहायला. ऑल लाईफ रिक्वायर्स वॉटर, सगळ्यांना पाणी लागतंय राहायला. सो सगळे जे जीवाणू आहे ज्यांच्यामध्ये लाईफ आहे त्यांना सगळ्यांना काय लागणार आहे, पाणी लागणार आहे आणि पाण्याच्या ठिकाणी त्यांचा प्रादुर्भाव खूपच चांगला होतो. आता ज्या पाण्याच्या ठिकाणी त्यांचा प्रादुर्भाव होतो, सो आपण काल बघितलं होतं की चांगले बॅक्टेरिया पण तिथे वाढतात आणि त्यांचाही प्रादुर्भाव होतो. मग तुम्हाला काय दिसतं, झाडांवर तुम्ही बघता ना
छोट्या छोट्या छत्र्या येतात ज्याला आपण काय म्हणतोय मशरूम्स म्हणतोय, त्याच्यानंतर मोल्ड्स म्हणतात काही छोट्या छत्र्यांना, त्याच्यानंतर आपण जॅम्स बनवतो किंवा त्या जॅम्स मध्ये घट्टपणा येण्यासाठी काय वापरलं जातं, अल्गे वापरले जातात जे काय आहे समुद्र लवाळे, समुद्रामध्ये असलेले जे फंगस आहे त्याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर प्रोटीन्स आपल्याला मिळतात, ते कोणापासून मिळतात आपल्याला, तर काही बॅक्टेरियाज खूप चांगले असतात त्यांच्यापासून प्रोटीन मिळतो आपल्याला. मी काल तुम्हाला जसं सांगितलं होतं की दही कसं तयार होतं, तो रात्री विरजण लावलं की सकाळी छान घट्ट दही तयार होते, सो बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव होतो त्याच्यामध्ये. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला हे बॅक्टेरिया तुमचे मित्र असणं आवश्यकच आहे. पण जेव्हा ते त्रास द्यायला सुरुवात करतील त्यावेळेला काय होतो, त्याला म्हणतो आपण इन्फेक्शन झालं. तर पुढे जाऊया आपण. आता हे बॅक्टेरिया जेव्हा आपल्या शरीरामध्ये राहतात आणि इन्फेक्शन तयार करतात, मग आपल्याला ताप येतो, आपल्याला सर्दी वाटते, आपलं डोकं दुखतं, आपल्याला खोकला येतो, डोळे झुंबतात, हे सगळं कशाने होतं? तो हे बॅक्टेरिया जेव्हा आपल्या शरीरामध्ये राहतात आणि काही खातात त्यावेळेला नक्की काय होणार आहे, मल तयार होणार आहे ना, त्यामुळे ते टॉक्सिन्स म्हणू आपण त्यांना, ते नको असलेले घाण पदार्थ पण त्यांचे कुठे बाहेर जाणार आहेत, तर शरीरामध्ये मिक्स होणार आहेत आपल्या. आणि हे पदार्थ कशाचे तयार होतात, तर अ नायट्रोजिनियस प्रोटीन सबस्टन्स विच इज हार्मफुल अँड पॉइजनस टू द ह्युमन टिश्यू रिलीज्ड बाय दीज मायक्रो ऑर्गॅनिझम. मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहेत, हे जे बॅक्टेरिया शरीरामध्ये गेलेत, हे एक नायट्रोजिनियस प्रोडक्ट रिलीज करतात, प्रोटीन्स रिलीज करतात, आणि त्यांनी आपल्याला हा प्रादुर्भाव होतो. आता आपण ऐकलंय कोरोनाच्या काळामध्ये की घशाला खवखव वाटते, त्याच्यानंतर वास येत नाही माणसाला, सर्दी होते, त्याचं डोकं दुखतं, आणि हे बॅक्टेरिया जास्ती करून काय कुठे जातात, लंग्स मध्ये जातात, रेस्पिरेटरी ट्रॅक मध्ये जातात. सो हे टिपिकल प्रत्येक बॅक्टेरियाचे एक एक म्हणू आपण प्रिन्सिपल्स आहेत की ते काय करणार आहेत की पिंपल्स मध्ये, मग कुठचे बॅक्टेरिया जाणार आहे बाबा, स्टॅफिलो मी म्हटलं मग अशी को काय जाणार आहे, फ्लू झालाय तर त्याच्यात कुठे बॅक्टेरिया, टायफॉइड झालाय, कुठचे बॅक्टेरिया जाणार आहे, बॅसिली म्हणून जातात. सो हे बॅक्टेरिया वेगळे वेगळे जे आहेत ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्रास देतात आणि आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्स निर्माण करतात. म्हणजे आपण जसं म्हटलं की नको असलेले जे पदार्थ आहेत, आता काय नको असलेले पदार्थ आहेत, आपल्याला युरिन इज नको असलेला पदार्थ आहे बॉडीमधला, आपण म्हणतो दॅट इज अ टॉक्सिन प्रोडक्ट जो शरीरातला बाहेर जातो. तसंच हे बॅक्टेरिया जे टॉक्सिन्स तयार करतात ते आपल्या शरीरामध्ये राहतं, मग ते बाहेर काढण्याचे उपाय काय आहे ते आपण बघूया पुढे. त्यामुळे आता हे काय होतात, ह्यांना जर मारायचं असेल आपल्याला, ह्यांना जर प्रॉब्लेम निर्माण करायचा असेल तर अँटीबायोटिक्स घ्यायला लागतात. पण त्या माणसाच्या बाबा तो शिंकला आहे, मग रुमाल आहे त्याचा, त्याच्यावर ते लागलेले असतील तर आपल्याला धुवायचा आहे रुमाल, ऑटोक्लेव्हिंग करायचं आहे त्याचं, किंवा आपण स्टरलायझर मध्ये ठेवायचा तरच तो नंतर दुसरा तो रुमाल. त्यामुळे ते जे काल आपण बघितलं होतं सॅनिटायझेशन आणि स्टरलायझेशन, ते ह्या बॅक्टेरिया चे कपडे जे वापरतात लोक, इन्स्ट्रुमेंट वापरतायत, फोनला हात लावताय, या सगळ्यासाठी तुम्हाला सॅनिटेशन आणि स्टरलायझेशन आवश्यक. जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरियाज असतात, तर स्ट्रॉंग अँटीबायोटिक्स लागतात. पेनिसिलिन आपण ऐकलंय ते लागतो. नंतर जर का आपल्याला लागलं आहे तर आपले डॉक्टर सांगतात ते टॅनिसचं इंजेक्शन घ्या पहिलं, नाहीतर धनुर्वात होतो, धनुर्वाताचं इंजेक्शन घ्या. सो हे बॅक्टेरिया जाऊन तुमच्या शरीरामध्ये भयंकर पटापट इन्फेक्शन निर्माण करू शकतात. मग तुम्हाला लोखंड लागलो तर टिकॅनिस्ट इंजेक्शन घ्या. तर ह्या पद्धतीचे हे बॅक्टेरिया खूप त्रास देणारे असल्या कारणाने हे इंजेक्शन झालेत, म्हणजे काय आलंय आपल्याला, वॅक्सिन आहेत आपल्याला जी आपल्याला ह्यांच्यापासून संरक्षण करतात. सो आता करोनासाठी वॅक्सिन आलंय का? नाही आलंय अजून बाजारामध्ये, किंवा अजून कोणाकडेही वॅक्सिन आलेलं नाहीये, अजून टेस्ट सुरू आहे. त्यामुळे आपल्याला ते वॅक्सिन येईपर्यंत तरी काळजी घेणं, त्याच्यानंतरही आपल्याला माहित नाहीये कुठचे बॅक्टेरिया इन्वेड करतील, काळजी घेणं खूप आवश्यक आहे. तर पुढे बघूया. सो बॅक्टेरियाचे काही प्रकार दिले तिथे, मी तुम्हाला मग अशी कोकाय म्हटलं होतं,
ते पहिल्या ठिकाणी आहे बघा, राउंड असतात आणि कॉलनी मध्ये, म्हणजे ते बघा 5-6 लोक एकत्र आली आहेत, आता 5-6 नाही हे हंड्रेड मध्ये एकत्र येतात. नंतर स्ट्रिप्टोकोकाय, स्ट्रिप्टो नावच सांगतं की एक स्ट्रिप तयार करतात आणि राहतात. तर अशा पद्धतीचे हे बॅक्टेरिया असतात. स्पायरीला म्हणून असतात, ते बघा एक स्क्रू सारखे आहे, वरती त्यांना एक छान अशा अँटीना आहे आणि खाली त्याला एस आकार आहे. बॅसिली हे रॉड शेप्ड बॅक्टेरियाज असतात, हे पण खूप त्रास देणारे असतात बॅक्टेरिया. सो ह्यांना तुम्ही बघाल की सगळ्या बॅक्टेरियाज ना जवळजवळ असे केसाळ आहेत, त्यामुळे तुमच्या शरीरावर, तुमच्या पेशींवर पण केस असतात आणि त्यांना जाऊन पकडायला ह्यांना खूप सोपं होतं, म्हणून ह्यांना हे केस असतात. आणि इथे विब्रिओ म्हणून दिलाय बॅक्टेरिया, त्याला एकच शेंडी आहे, तो जाऊन पण काही रोग निर्माण करतो. सो हे बॅक्टेरिया थोडे तुम्हाला माहितीसाठी मी डायग्राम्स दिले. ओके, आता हे पेज आहे तुमच्या चॅप्टर मागे, जे तुम्ही लिंक डाउनलोड करा त्याच्या चॅप्टर मागे असणार आहे की डिफाइन द टर्म बॅक्टेरिया म्हणजे काय, पॉझिटिव्ह बॅक्टेरिया ग्रॅम बॅक्टेरिया म्हणजे काय, निगेटिव्ह ग्रॅम बॅक्टेरिया म्हणजे काय, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स म्हणजे आजूबाजूच्या नेचर मधल्या गोष्टी ह्याच्यावर कशा इफेक्ट करतायत. तर आपण बघितलं पावसाळा आला तर हे वाढतायत, नंतर ओल्या ठिकाणी जर असलं तर ते वाढतायत. अशा पद्धतीने नेचर ह्यांच्यावर काम करतं. टॉक्सिन्स कशाने निर्माण होतात, आपण म्हटलं नायट्रोजिनस प्रोडक्ट ते निर्माण करतात, तो बॉडीमध्ये ते टाकतात आणि त्यांनी टॉक्सिन्स निर्माण होतात. नंतर काही बॅक्टेरियांची नावं मी सांगितली, त्याची लिस्ट बनवा. जसं मी सांगितलं स्टॅफिलोकोकाय, स्ट्रिप्टोकोकाय, बॅसिली, सो ह्या नावाची एक लिस्ट बनवायला लागेल तुम्हाला. आणि तुम्हाला हे सगळे क्वेश्चन्स जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला ते सोडवता येणार. पुढे बघूया. आता व्हायरसेस, व्हायरसशी आज आपला संबंध खूप आहे, खूप आहे. कोरोना नावाचा व्हायरस शिरला आहे, त्यांनी महामारी निर्माण केली आहे, तो चायनामधनं पसरला आणि संपूर्ण जगामध्ये तो पसरला, म्हणजे तो किती मायन्यूट असेल बघा तुम्ही, 0. मायक्रो मिलीमीटर्स मध्ये आहे तो, दिसत नाहीये डोळ्यांना, मायक्रोस्कोप खाली पण दिसत नाहीये, इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोप वापरले गेले. आणि हे सगळं काम कुठे होतं तर तुम्हाला हे बघ, म्हणजे पुणेकर आहेत त्यांना आनंद होईल की पुण्यामध्ये ज्या लॅब्स आहेत त्या ठिकाणी ह्याचं काम होतंय. आणखीन ह्याच्यावर प्रक्रिया करून की हा मरतोय कशाने, हा डिस्ट्रॉय कशाने होतोय, कोणत्या गोष्टीवर राहिला तर तो पटकन मरू शकतो आहे. तर तीन, आपण एक चार्ट बघितला होता मध्ये, कोणीतरी आपल्याला व्हॉट्सअप करतो की 3 तास बाबा कागदावर राहिला तर 3 तासाने मरतो, कपड्यावर राहिला तर 2 तासाने मरतो, पण तो राहतोय तिथे एक एक तास, तो तुमच्या शरीरामध्ये सहज शिरू शकतो आणि त्याला मारण्यासाठी तुम्हाला काही ना काही उपाय शोधायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये, या बॅक्टेरियामध्ये मेन काय आहे, तर मेन तुम्ही सीआयडी बघता ना, त्याच्यात तुम्हाला सीआयडी मध्ये डीएनए टेस्ट करा आणि आरएनए टेस्ट करा असं सांगतात. म्हणजे काय आहे, तर एक ऍसिडचा प्रकार आहे आपल्या पेशींमध्ये जो जेनेटिक येतो आपल्यामध्ये, म्हणजे आपल्या अनुवंशिक येतो आपल्यामध्ये, आणि मग त्याची टेस्ट केल्यावर आपल्याला कळतं की हा माणूस कुठच्या फॅमिलीचा आहे, कुठून आलाय, त्याचे अँसेस्टर्स कोण होते, याचे आजोबा कोण होते, पणजोबा कोण होते. आणि ही जी टेस्ट केली जाते त्याला साधारण डीएनए टेस्ट म्हणतात. आणि ते म्हणजे काय आहे, तर डिऑक्सी रायबो न्यूक्लिक ऍसिड, आणि आरएनए म्हणजे रायबो न्यूक्लिक ऍसिड. त्यामुळे ह्या दोन काय म्हणू आपण, केमिकल्सचा त्याच्यामध्ये त्या व्हायरसेस बनलेले आहेत त्याने, आणि त्यामुळे ह्यांना मारणं अतिशय कठीण झालेलं आहे. तर ह्यांना मारताय कोण, तर आपण म्हटलं की ह्यांना साबणासारखे पदार्थ मारू शकतात, ते जर उन्हामध्ये राहिले जास्ती काळ, पण जेव्हा ते शरीरामध्ये जातात त्यावेळेला काय होतं, आपल्या पेशींमध्ये जातात आणि मग ते मरत नाही, ते मल्टिप्लाय होत राहतात, सो विच इज व्हेरी डेंजरस. ओके, आता तुम्हाला मी डीएनए आरएनए बद्दल सांगितलं, त्याच्यानंतर त्याच्या भोवती एक कॅप्सुल सारखा आहे तो, जो कोरोना आहे किंवा तो जो व्हायरस आहे तो, आणि त्याच्या भोवती न्यूक्लिक ऍसिडचा एक कॅप्सुल असतो, त्यामुळे ते तोडणं पण फार अवघड आहे.
आणि ते तोडायला साधारण आपले साबणामध्ये जे केमिकल्स वापरतो ना आपण, ते उपयोगी आहेत असं म्हणताय. त्यामुळे म्हणून आपल्याला साबणाचा वापर, हँडवॉशचा वापर 20 सेकंदापासून 7 सेकंदापर्यंत करायचा आहे. म्हणजे ह्याच्यावरचं जे आवरण आहे न्यूक्लिक ऍसिडचं ते डिस्ट्रॉय होईल आणि तो मरेल बॅक्टेरिया. याच्यासाठी खूप काळजी घेणं आवश्यक. पुढे जाऊया. ओके, आता साधारणपणे व्हायरसचं आपण डायग्राम बघितलं. ह्याला एक न्यूक्लियस आहे आतमध्ये, बघितलं तुम्ही डीएनए आरएनए असतो. त्याच्यानंतर त्याच्या भोवती एक कॅप्स्यूल आहे, कॅप्सिड आहे. त्याच्या भोवती एक त्याचं शरीर आहे आणि एनवलोप सारखं शरीर आहे आणि त्याला एक असं केस आहे. ओके, आता हे जे केस आहे हे नेहमी काय करतात, तुमच्या पेशींना सुद्धा असेच छोटे छोटे विलाय म्हणतात त्याला किंवा केस म्हणतात त्याला. तो ह्या केसांमध्ये ते दोघे अडकतात जाऊन, ह्याचे केस आणि आपल्या पेशींमध्ये. आणि त्यामुळे मग काय होतो की ते आतमध्ये आपल्याला जायला सोपं होतं त्यांना आणि आपल्या शरीरामध्ये ते घुसतात. पुढे जाऊया. आता बेस्ड ऑन द फॉलोइंग प्रॉपर्टीज न्यूक्लिक ऍसिड इज टाईप ऑफ डीएनए आणि आरएनए. मी तुम्हाला आरएनए आणि डीएनए ची थोडी माहिती दिली कारण हे वास्ट सब्जेक्ट आहे, सडनली आपल्याला पटकन कळणार नाही. पण आपण छोट्या साध्या भाषेमध्ये जर बघितलं तर हे जेनेटिक आपण म्हणू की कॅलेंडर आहे आपल्या बॉडीमधलं, आपल्या पेशींमधलं, की जे सांगतं की तुम्ही कुठच्या फॅमिलीला बिलॉंग करता. सो दॅट इज डीऑक्सी रायबो न्यूक्लिक ऍसिड आणि रायबो न्यूक्लिक ऍसिड. त्याच्यानंतर साईज आणि किती छोटे आणि किती मोठे आणि किती मेम्ब्रेन आहे असं प्रत्येक बॅक्टेरिया प्रमाणे वेगळा वेगळा त्याचा साईज असू शकतो. पण तरी ते कसे आहे, सूक्ष्म जीवाणू आहे, अतिसूक्ष्म जीवाणू आहे. ओके, सो आणि ह्याच्यामध्ये काही एन्झाईम्स पण असतात, म्हणजे पाचक द्रव्य असतात, कारण त्यात स्वतःचं फूड तयार करण्यासाठी. त्याच्यानंतर नॅचरल मेथड ऑफ ट्रान्समिशन, हे इझिली ट्रान्समिट होऊ शकतात, इकडनं तिकडे ट्रॅव्हल करू शकतात. तुमचा हा जर बॅक्टेरिया व्हायरल इन्फेक्शन झालेल्या माणसाला लागला तर त्याच्या शरीरावर जो तो असला तो लगेच तुमच्या शरीरामध्ये ट्रॅव्हल करू शकतो. तुम्ही शिंकलात तुमच्या ड्रॉपलेटमधनं येऊ शकतो, तुम्ही थुकलात तर त्या थुकीमधनं येऊ शकतो. म्हणून आत्ता सगळ्यांना आपण मज्जाव करतोय, पान खाऊ नका, पान खाल्लं तर थुंकू नका, थुंकलात तर तुमच्या बेसनमध्ये थुंका, तिथे पाणी टाका. काय पण आपली लोक ऐकतायत असं मला वाटत नाहीये. सो वी हॅव टू बी व्हेरी केअरफुल, आपण त्यांना ही सवय लावायलाच पाहिजे. पुढे जाऊया. आता हीट आणि कोल्ड, सम व्हायरसेस कॅन बी डिस्ट्रॉइड बाय बिंग एक्सपोज टू टेम्परेचर 50 degrees to 60 degrees फॉर 30 मिनिट्स. एक्सेप्शन आर हिपॅटायटिस विच कॅन बी प्रिझर्व बाय स्टोरेज ऑफ सब फ्रीझिंग टेम्परेचर. ओके, आता काही जे बॅक्टेरिया आहे ते 50 to 60 degrees जर का टेम्परेचर झालं तर तेव्हा ते मरू शकतात. पण आता आपल्याला नागपूर असं म्हटलं तरी पण आपल्याला किती डिग्री आपला उन्हाळा वाढतो, तर 40 degrees पर्यंत, 42, 44, त्याच्या वर जाऊ शकत नाही उन्हाळा, माणूसच मरेल. त्यामुळे हे बॅक्टेरियाज ना मारण्यासाठी तुम्हाला काय वापरायचे आहेत, कालचे सगळे मीन्स वापरायचे. ऑटोक्लोरिन वापरायचंय, वेपर वापरायचंय, 160 degrees 80 degrees पर्यंत गोष्टी न्यायच्या, तेव्हा त्यांचं त्यांना तुम्ही डिस्ट्रॉय करू शकता. आता जास्ती करून हिपॅटायटिस जे व्हायरस असतात, हिपॅटायटिस म्हणजे लिव्हरला खराब करणारे व्हायरस, म्हणजे कावीळ निर्माण करणारे व्हायरस असतात, ते जे व्हायरस आहेत त्यांना मारणं खूप कठीण असतं आणि ते राहू पण शकतात फ्रीजमध्ये, म्हणजे सब फ्रीज केले त्यांना तर ते राहू पण शकतात. त्याच्यानंतर मेनी स्टॅबिलाइज बाय हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्ट, दे आर नॉट इनऍक्टिवेटेड इव्हन बाय हिटिंग ऑफ. तर काही बॅक्टेरिया जे असतात आपल्या शरीरावर ते कधी कधी काय होतात, स्टॅग्नंट होतात, झोपतात आणि सडनली हीट आली निर्माण झाली की ते जागे होतात. म्हणून आपण असं म्हणतो की रोज कपडे आपल्याला स्वच्छ धुवायला पाहिजे, ते पाण्यामध्ये घालायला पाहिजे, त्याला पण सुद्धा साबण चांगला घालायला पाहिजे, डेटॉल वापरायला पाहिजे. कारण बॅक्टेरिया समजा तुम्ही मशीनमधनं काढलं तरी पण काही बॅक्टेरिया स्टॅग्नंट राहू शकतात, तुमच्या शरीरावर कपड्यात चढवल्यानंतर ते ऍक्टिव्ह होऊ शकतात. सो अशा पण काही गोष्टी असू शकतात. सो ह्यांना मारण्यासाठी आपण मगाशीच बघितलं, व्हायरस आर युजली स्टेबल बिटवीन द व्हॅल्यूज ऑफ 5.7.
पीएच म्हणजे काय पोटेन्शियल हायड्रोजन आपल्या शरीराची अल्कलॅनिटी आणि ऍसिडिटी. तुम्ही म्हणता ना ऍसिड झालंय मला फार, मला खूपच वरवर येत, म्हणजे काय झालंय तुमच्या शरीरामध्ये ऍसिड निर्माण होत असत आणि काही वेळेला हे ऍसिड शमवण्यासाठी आपल्याला काय घ्यायला लागतो तर अल्कलाईन प्रोडक्ट घ्यायला लागतो. म्हणजे काय घ्यायला लागतो, सोडा प्यायलो की ते अल्कलाईन होतो, ते मारतो. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये दोन्ही पदार्थ आहेत, अल्कलाईन पण आहेत आणि ऍसिडिक पण आहेत. पण ऍसिडिक जरी असला तरी पण 5.7 असं मोजलं जातं ऍसिडचं प्रमाण, त्याच्यामध्ये सुद्धा हे व्हायरस आरामात राहू शकतात, ते मुळीच मरत नाही. नंतर त्यामुळे अँटीबायोटिक्स घेणं खूप आवश्यक आहे. काही बॅक्टेरियाज मारण्यासाठी रेडिएशन्स देतात, म्हणजे आपण एक्सरे असतो आपला किंवा आपण लेझर म्हणतो, त्यामुळे ह्या बॅक्टेरियाज मारण्यासाठी रेडिएशन सुद्धा दिलं जाऊ शकतं. नंतर आपण मगाशीच बघितलं की काही शेप्स मध्ये असतात, ते रॉड शेप्ड आहे, ब्रिक शेप्ड असतात, टॅडपोल म्हणजे माश ह्याचे बेडूक असतात, त्याची जी अंडी जन्माला घालतो ना तो पिल्ल, ती कशी असतात, त्याला टेल असते आणि हे तसे छान फिरत असतात ते आपल्या शरीरामध्ये, तशा शेपचे असतात व्हायरस. आणि स्पिरॉइड शेप म्हणजे गोल असे असतात. वेगवेगळे बॅक्टेरिया वेगळे वेगळे रोग आपल्या शरीरामध्ये निर्माण करू शकतात. पुढे जाऊया. आता आपण जे मेन सब्जेक्ट आहे आपला कोरोना व्हायरस याबद्दल बोलूया. COVID-19 कोरोना व्हायरस, कोरोना डिसीज COVID-19 इज अ इन्फेक्शियस. COVID-19 म्हणजे काय, आता 2020 हे इयर चालू आहे. सो ह्याचा शोध कधी लागला होता, December 2019 मध्ये लागला होता. सो म्हणून त्याचं नाव काय झालंय, COVID-19 झालंय. कुठच्या व्हायरस मधनं तो तयार झालाय, तर कोरोना नाव दिलंय त्या व्हायरस. आणि तो दिसायला कसा आहे, तर इथे डायग्राम दिलेला आहे कोरोना व्हायरसचा. डिस्कवर्ड कोरोना व्हायरस लेड टू अ ग्लोबल पॅन्डेमिक डिक्लेअर्ड बाय द वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. हा आपला क्वेश्चन नक्कीच असणार आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO हे कोण आहे, तर हे एक ऑर्गनायझेशन आहे जे जगामध्ये जे काही डिझीजेस होतात त्यांच्यावर निरीक्षण ठेवण्यासाठी, त्यांना कंट्रोलमध्ये आणण्यासाठी हे ऑर्गनायझेशन काम करत. कुठचं ऑर्गनायझेशन, तर WHO. WHO नी सांगितलं की ह्या व्हायरसचं नाव करोना आहे, म्हणून जगभर काय झालं आपण त्याला नाव दिलो करोना व्हायरस. ओके. कोविड इज ट्रान्समिटेड फ्रॉम ड्रॉपलेट्स ऑफ सलाइवा, म्हणजे तुमच्या थुकी, सलाइवा म्हणजे थुकी, तुमची लाळ, याच्यामधनं ते जाऊ शकतात. म्हणजे थुंकला एखादा माणूस की त्याच्या तोंडातनं ते बाहेर पडतात. आणि समजा तुम्ही पाय दिलाय किंवा ती थुकी तुमच्या अंगात थोडीशी ओढली आहे, तर त्याच्यामधनं तुमच्या शरीरामध्ये ते जाऊ शकतात. नंतर दे विल गो इन साइड युअर बॉडी फ्रॉम युअर नोज. नंतर इफ अ पर्सन स्कफ स्नीज एक्झेल, म्हणजे त्यांनी जर का शिंकला, त्यांनी जर का हवा बाहेर टाकली नाकातनं, आणि जर का त्यांनी खोकला आला त्याला, तर सगळ्या ह्या लाळेमधनं जे ड्रॉपलेट्स बाहेर पडतात, थुकी बाहेर पडते ना आपण बोलताना सुद्धा काही वेळा, पण त्याच्यातनं हे कोरोना बाहेर पडू शकतात आणि तुम्हाला ते पकडू शकतात दुसऱ्या माणसात. ओके. सो म्हणून काय करायचंय, जवळ जायचं नाहीये, दुसऱ्यांच्या जवळ जायचं नाहीये. आता समजा एखाद्या माणसाने स्नीज केलाय आणि एखादी आपल्या शरीरावर ड्रॉपलेट पडलाय, तर समजा आपला हात लागला आणि मग आपण डोळ्याला लावला, आपल्या मास्कला लावला, तर लगेच आपण असं म्हटलं की एका ड्रॉप मध्ये ते मिलियन्स असतात. आपल्या नाका तोंडाद्वारे, चेहऱ्याद्वारे, डोळ्याद्वारे, कानातनं आपल्या शरीरामध्ये शिरू शकतात. म्हणून मास्क लावणं खूप आवश्यक आहे. नंतर पहिले ह्याचे काही माइल्ड सिम्पटम्स दिसतात आपल्याला, म्हणजे ते आपल्या नाका तोंडात गेले तर आपल्याला थोडस खोखो जाणवेल, किंवा मग आपल्याला थोडासा, मी जसं म्हटलं की इन्वेड झालं की ताबडतोब टेम्परेचर वाढवतात ते, कारण ऑक्सिजन वाढ करतात, टेम्परेचर जाणवेल, त्याच्यानंतर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागेल, आणि मग त्याला काय म्हणतो आपण, कार्डिओवास्क्युलर डिझीज असं म्हणतो. कार्डिओवास्क्युलर म्हणजे काय, हार्टशी रिलेटेड, लंग्सशी रिलेटेड. तुम्ही
जर का एखादा एक्सरे किंवा एखाद्या हार्ट डिसीजच्या माणसाला रक्त तपासायला किंवा ह्याला गेला की डॉक्टर काय सांगतात, है ना, कार्डिओ प्रॉब्लेम आहे. कार्डिओ प्रॉब्लेम आहे म्हणजे काय, तर हार्टशी रिलेटेड असा प्रॉब्लेम आहे. आणि त्या हार्टशी रिलेटेड कोण आहे आपलं, तर आपली रेस्पिरेटरी सिस्टम म्हणजे जे श्वास घेतो ती संस्था त्याच्याशी रिलेटेड आहे. आणि हे कोरोना मुख्य म्हणजे त्या संस्थेद्वारे आपल्याला त्रास देणार आहेत आणि त्या माणसाच्या शरीरावर ते पूर्ण कब्जा मिळवणार. ओके, द मोस्ट इफिशियंट मेथड फॉर प्रिव्हेंटिंग स्लोली डाऊन ट्रान्समिशन ऑफ कोरोना इज टू बी वेल इन्फॉर्म्ड अबाउट द कोविड व्हायरस. म्हणजे तुम्ही ह्याच्या ह्याचं तुम्हाला सतत आम्ही का माहिती देतोय, याचे व्हॉट्सअप, त्याच्या माहित्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन का पाठवते, तर तुम्हाला कळण्यासाठी की बाबा कोणत्या कोणत्या द्वारे तुम्ही हे रोखू शकता, हे तुमच्या शरीरात कसे जाणार आहेत आणि कसे रोखणार आहात. आता रोखायचं तर तुम्हाला सगळ्या प्रश्न हे माहिती आहेत, प्रिन्सिपल माहिती आहेत. मग तुम्हाला सगळ्यांना हे पण आता माहिती आहे की तुम्हाला कफ करताना तोंडावर हात ठेवायचा आहे. अगदी नाहीच आहे माझ्याकडे रुमाल, तर तुम्हाला काय करायचंय, तुमच्या ह्या भागामध्ये कपिंग करू शकता. म्हणजे मग काय होतं की हा हात हाताला कुठे लागणार नाही, मग तुम्ही हात जाऊन धुवू शकता, कपडे जाऊन तुमचे लगेच बदलू शकता. सो यू हॅव टू बी व्हेरी स्पेसिफिक. प्रत्येक तुम्ही बघाल हल्ली सगळ्या व्हॉट्सअपवर येतं की कसं तुम्ही स्वतःला ह्याच्यापासून सावधान ठेवा, रोखाल. सो यू हॅव टू बी तुम्ही फॉलो करायचे हे प्रोटोकॉल्स फॉलो करायचे. आपल्या गव्हर्नमेंटनी तर आरोग्य सेतू ऍप्स दिलेत आपल्याला, प्लीज ते सगळ्यांनी डाउनलोड करायचे आहेत. पुढे जाऊया आपण, खूप कोरोना बद्दल बोललोय, आज कदाचित स्वप्नात येणार आहेत तुमच्या. ओके, आता करंट ट्रीटमेंट, नो वॅक्सिन, काही वॅक्सिन आलेलं नाहीये. फक्त काय आहे, कंटिन्युअस क्लिनिकल ट्रायल्स चालू आहेत. प्रत्येकाची काय आहे, तपासणी सुरू आहे. थोडं जरी आपल्याला वाटलं तर आपल्याला हेल्पलाईन्स दिल्या आहेत, आपल्याला नंबर्स दिले आहेत, आपल्याकडे सेंटर्स उभारले आहेत. सो तिथे जाऊन नक्की तपासणी करा. लोक आता होम क्वारंटाईन होत आहेत, पण ते तुम्ही पाळा, नाही तर तुमच्या घरातल्या सगळ्या लोकांना तुम्ही तो डिसीज पास करा. होम क्वारंटाईन केलंय तर म्हणजे काय केलंय, तर एखाद्या माणसाला एका खोलीमध्ये बंद केलंय. किती दिवसाचा स्पॅन आहे हा, तर 14 दिवसांचा स्पॅन आहे. 14 दिवसांमध्ये मोस्टली 99% माणूस बरा होतोय जेव्हा त्यांनी हे सगळं पाळलं असेल. पुढे पाहूया. ओके, सिडिस्को स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स फॉर स्कूल ड्युरिंग कोविड-19. सिडिस्कोने आपल्याला काही प्रोसिजर्स दिले आहेत. ज्या वेळेला तुम्हाला कोविड-19 मध्ये तर काम करायचंय, आपण काम करणं तर सोडू शकत नाही, पैसे कसे मिळवणार, पोट कसं भरणार, तर आपल्याला गाईडलाईन्स दिल्या आहेत की तुम्ही काम कसं कराल आहात. त्या गाईडलाईन्स तुम्ही नक्की फॉलो करायच्या आहेत. आणि त्या फॉलो कशा करायच्या आहेत तुम्हाला, ते मला ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहोत. सो आपण सिडिस्कोने जे SOPs लावले आहेत आपल्याला, म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स लावले आहेत आपल्याला, की तुम्ही तुमच्या सलॉन्समध्ये कसं काम करणार आहात, कोणते किट्स वापरणार आहात, हँड ग्लव्स कोणते वापरणार आहात, फेशियल्स करताना काय काळजी घेणार आहात, मुख्य आयब्रोज करताना जेव्हा तुम्ही लोकांच्या खूप जवळ जाताय, क्लासेस घेताना तुम्ही जेव्हा दाखवताय डेमॉन्स्ट्रेशन त्यावेळेला तुम्ही काय काळजी घेणार आहात, तुम्ही एखादा क्लायंट बोलवला तुमच्याकडे तर तुम्ही त्याची काळजी कशी घेणार आहात. आपण पहिल्या चॅप्टर्स मध्ये पण बघितलं होतं की आपण कशी काळजी घ्यायची हे बघितलं होतं. आपण पब्लिक हायजीन पाळलं होतं, आपण पर्सनल हायजीन पाळलं होतं. पण आता आपण उद्याच्या आपल्या लेक्चरमध्ये काय बघणार आहोत, की आपण ह्या सगळ्या गोष्टी कशा पाळणार आहोत आणि त्या कशा फॉलो करणार आहोत आपल्या ह्याच्यामध्ये. सो आपण परत आता उद्या मला वाटतं 8 वाजता लास्ट लेक्चर असणार आहे आपलं, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. हे लेक्चर संपलं की त्याच्यानंतर ही परीक्षा कशी द्यायची ते मी तुम्हाला उद्या सांगेन. आम्ही तुम्हाला सगळं हेल्प करणारच आहोत. ह्याच्या ज्या लिंक्स आहेत, म्हणजे बुकलेटच्या लिंक्स आहेत, त्या तुम्ही जर डाउनलोड केल्या नाही तर तुम्हाला अभ्यास करता येणार नाही. सो प्लीज त्या डाउनलोड करायच्या आहेत, त्या वाचायच्या आहेत. वाचल्याशिवाय परीक्षा देता येणार नाही.
ही परीक्षा द्यायला तुम्हाला दोन चान्सेस असतात. जर का तुम्ही समजा काही कारणाने एखाद्या माणसाला असं होतं की नाही आलंय बाबा 18 प्रश्न नाही आले, फेल झाला तर 24 तासांनी पुन्हा तुम्ही ती परीक्षा देऊ शकता. पण पुन्हा दिल्यानंतर तुम्ही नाही पास झालात तर इट इज गॉन, हे सर्टिफिकेट हातातनं जाईल. सिटर्स कोणी आपल्यावर खूपच छान हे गिफ्ट प्रदान केलेलं आहे आणि आपल्याला ग्लोबल सर्टिफिकेशन दिलेलं आहे जे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुमच्याकडनं जर कोणी मागत असेल पैसे की ह्या सर्टिफिकेटची 1500 किंमत आहे आणि 1000 किंमत आहे आणि मी करून देते, ताबडतोब मला इन्फॉर्म करायचं आहे. इट हॅज टू बी इन्फॉर्म टू मी. कोणी असं करतंय की नाही, इलिगल काम करतंय, चिटिंग करताय, तर आमची असोसिएशन इथे ते तुम्हाला पूर्णपणे सगळं व्यवस्थित देण्यासाठी आहे. आम्ही त्याच्यावर नक्की ऍक्शन घेणार. सो प्लीज जे कोणी लोक आहेत इथे, कोणाला जर अशी काही माहिती मिळाली तर आम्हाला कळवायला हवं. बाकी आजचं लेक्चर आपण संपूया. मला वाटतं तुम्हाला बॅक्टेरिया आणि व्हायरस मधला फरक कळलाच असेल. आणि जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर केव्हाही तुम्ही मला चॅटवरनं व्हॉट्सअपवरनं विचारू शकता. जे कॉलेजचे आपले स्टुडंट्स आहेत ते लोक रुपाली मॅडमना टॅप करू शकतात, त्यांना प्रश्न विचारू शकता, ते मला विचारतील आणि देन वी कॅन ऑल्सो आपण इंटरॅक्ट करू शकतो केव्हाही. सो मी तुम्हाला धन्यवाद म्हणते आहे. आपल्या बाबूरावजी घोलप कॉलेज या लोकांनी मला इथे निमंत्रित करून तुम्हाला हे लेक्चर्स द्यायला सांगितले. मला खूप आनंद होतोय की इतक्या लोकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोचताहेत आणि तुम्ही हे फॉलो नक्कीच करणार आहात. आणि आपण आजचं लेक्चर इथे संपूया. मी उद्या तुम्हाला पुन्हा 8 वाजता भेटेन. थँक्यू. स्टे होम, स्टे सेफ अँड बी हॅपी. क्वारंटाईन असाल तरी यू हॅव टू बी हॅपी. अभ्यास करण्यात वेळ घालवा आता, तो दिवस खूप छान जातो. गुड नाईट.